जास्त बोले ना का पहिले सांगून धरतो का हा माग चढायचं हा नागल पडून पुन्हा मागे घोडा चढायचं हाय हाय का म्हणता तू दुसऱ्या बडा चढून गेला का म्हणता तू गेल बाईले कल्याणी तू गेला हडद्याला बसून गेलो तू बडे दिवस गेलाय सांगतेशी नाही तू बघी बाबा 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 आत्मा तू क्या को आमचा बडा ध्यापो ये बाबा खंडी नमून कोण रहती गा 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 जाणार मरती कोण देवा नाकरे देवा या बा अरे आत्मा आहे हां बरी आज तुमच्या जोडी जादू मोडी करता कर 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 जादू मोडी कर जाई त्याला हरकत ना ताराक म्हणे गाढव करू रे कित्याक कळलं तुका आता म्हणे ते माछिण्यान काम कर घेता आणि गाढव केलं तर हांव त्याशिवाय काम कर घेतो कर तू मोडी कर ना थोडे गाढव कर सोडते का अरे तुझ्या कानात बरं हत्ती घुसू वाऱ्यान मार तुझ्या कानात अरे आत्मा बस ना जाऊन खूप दिवस झाले आणि असे तुमच्या बाटली किती पोटली कितकी दिवस येतो नाण्या तुका कितकी दिवस येता एक पिढी जादू मोडी म्हणता एक पिढी पोटली म्हणता किती सारखी सांग रे अरे तुझ्या बापाला पोटल्यास का म्हटलं हे पळई ह्या कॅप्याकडे बोलायचं माग बीपी वाढ